संगमेश्वर इथं पारेख पेट्रोल पंपासमोर राष्ट्रीय महामार्गावर 2 वाहनांमध्ये अपघात झाला। अपघातात दोन्ही गाड्यांचं किरकोळ नुकसान झालंय। अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्यानं दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस तसेच राष्ट्रीय महामार्ग पोलिसांनी अपघातस्थळी दाखल झाले। दोन्ही वाहनं बाजूला करून तासभर खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली। संगमेश्वर एसटी स्टँड पासून काही अंतरावर असलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील पारेख पेट्रोल पंपासमोर गोव्याच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पो आणि मुंबईच्या दिशेने जाणारा टाटा ट्रकचा अपघात झाला। सुदैवाने कोणतीही मनुष्यहानी झाली नसून दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय। बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास अपघाताची घटना घडली आहे। महामार्गाच्या सुरू असलेल्या कामामुळे महामार्गावर गेल्या काही दिवसांपासून वाहतूक कोंडी समस्या ऐरणीवर आली आहे। उन्हाळी सुट्टीमुळे कोकणात आलेला चाकरमानी मुंबईच्या दिशेने परतीच्या मार्गावर निघाल्यानं महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या। मात्र अपघाताची माहिती मिळताच संगमेश्वर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रशांत शिंदे, पोलीस हेड कॉन्स्टेबल विनय मनवळ, राष्ट्रीय महामार्गाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय उकरडे, पोलीस हेड कॉन्स्टेबल रियाज मुजावर यांनी अपघातस्थळी पोहोचून अपघातग्रस्त दोन्ही वाहने बाजूला करून खोळंबलेल्या वाहतुकीला मार्ग मोकळा करून दिलाय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।